नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला तांदळाची खिचडी कशी करतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे तांदूळ आहेत, हे साधा आपण भात करतो ते तांदूळ आहेत. ते मी 15 मिनटं आधी भिजवून ठेवलेले आहेत, धुवून वगैरे 3 वेळा धुतलेले आहेत. ही डाळ पण तशी 3 वेळा धुवून मी भिजत ठेवलेली आहे फुगायला. कांदा फोडणीसाठी, लसूण, कढीपत्ता, तेल, हिंग, मोहरी, जिरं, गरम मसाला, हळद आणि मालवणी मसाला. टोप ठेवला आहे तापत. मी आता गॅस फासट ठेवला आहे. टोप तापला का तेल टाकूया आपण. टोप आता तापला आहे, आता तेल टाकूया. 7-8 चमचे तरी तेल. या खिचडीला जरा तेल जास्त लागतं. 7-8 चमचे तरी, जास्त पण घालावं लागलं तर जास्त पण घालायचं. आता आपण तेल तापलं आहे, तर कढीपत्ता टाकूया. गॅस फास होता तो बारीक करते मी. पाणी उडतं अंगावरती. आता हिंग टाकूया. 1 ते 1.5 चमचा टाकूया. जरा हिंग जास्तच टाकायचं याला. आता मोहरी. तुम्हाला मोहरी हवी असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला आवडते म्हणून मी घालते. मोहरी 1 चमचा. जिरं टाकूया अर्धा चमचा, थोडंसं जास्त. तर आपण ढवळून घेऊया. तर आपण कांदा टाकून घेऊया. फोडणी चांगली हे झाली, तडतडली आहे. तर कांदा टाकून घेऊया आणि नंतर ठेचून लसूण टाकायची. जरा ठेचायची ती लसूण. कांदा मी ढवळून घेते. लसूण आपण ठेचून टाकूया. अशी ठेचायची जरा जरा, म्हणजे त्याचा सुगंध चांगला येतो. याच्यात आलं लसणीची पेस्ट घातलं तरी चालेल, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घातली आहे. चांगला वास येतो, सुगंध चांगला येतो याला. गरम मसाला घालूया. 1 चमचा तरी घालायला पाहिजे गरम मसाला, म्हणजे सुगंध चांगला येतो. जिरा पावडर घातली तरी चालते, पण मी जिरं घातलं अख्खं म्हणून मी जिरा पावडर नाही दाखवली. आणि आता हळद घालते अर्धा चमचा. आणि थोडंसं चवीपुरतं थोडीशी साखर पण टाकली पाहिजे याच्यात. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी, पण मला आवडते म्हणून मी घालते. थोडीशी साखर टाकते. थोडी चवीपुरती साखर टाकायची याच्यामध्ये, बस एवढी. त्याच्यामुळे चव चांगली येते खिचडीला. याच्याबरोबर भाजी नसली तरी चालतं, पापड भाजले तरी. गॅस मी आता फास्ट ठेवलेला, आता बारीक करते. जरा मसाला घालायचा याच्यामध्ये. 1 ते 1.5 चमचे, म्हणजे जशी तुम्हाला तिखट हवं तसं तुम्ही घालायचा मसाला. माझा मसाला थोडा कमी तिखट आहे म्हणून मी जास्त घालते. 2 ते 2.5 चमचे मी घातला आहे. मसाला चांगला ढवळून घेतला मी. आता ह्याच्यामध्ये डाळ घालते. ही फुगलेली डाळ आहे. 15 ते 20 मिनटं फुगत ठेवायची आपण, म्हणजे चांगली शिजते खिचडीमध्ये. याच्यावर आपण कोथिंबीर पण घालू शकतो, असं काय नाही. टमाटा हवा तर टमाटा पण घालू शकतो. आपण तांदूळ घालून घेऊया. डाळ ढवळून झाली. तांदूळ पण चांगले फुगले आहेत. तांदूळ आता सगळे घालून झाले, डाळ तांदूळ. आता ह्याच्यानंतर थोड्या वेळाने जरा ढवळायचं आणि मग पाणी घालायचं. हे बघा सगळं मी आता हे ढवळून घेतलं.
हे बघ, संपूर्ण फोडणी बिंडी संपूर्ण तांदळाला डाळीला लागली आहे. ह्याच्या या खिचडीमध्ये जरा तेल जास्तच लागतं, त्याच्यामुळे खूप चांगली होते. बटाटी पण तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये, बटाटी पण छान लागते. हे पाणी ह्याच्या भाताच्या वर ठेवायचं. अजून थोडं घालावं लागणार आहे. गॅस फासट ठेवला आहे मी. पाणी आता याच्यामध्ये जास्तच घालायचं, म्हणजे भाताचं बऱ्यापैकी वरती घालायचं, म्हणजे खिचडी चांगली शिजते आणि चांगली लागते. आणि ही खिचडी आपण पापडाबरोबर किंवा लोणचं ह्याच्याबरोबर छान लागते. आता मीठ घालते मी चवीपुरतं, 2 ते 3 चमचे तर लागेलच मीठ ह्याला, आणि थोडंसं घालते. आता हे ढवळून घेते आणि थोडंसं झाकण मारते, म्हणजे कढ येईल लवकर ह्याला. झालं सगळं. आता कढ आला काय शिजल्यावर दाखवते मी तुम्हाला. थोडंसं झाकण मारून ठेवते, म्हणजे कढ येईल त्याला पटकन. ही आता खिचडी झाली आहे. आता मी मुरत ठेवणार आहे ही, बारीक गॅस करून, म्हणजे गॅस बारीकच केला आहे मी आधीच. अजून जरा वेळ शिजली काय मग हे करणार. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की करून बघा, अशी खिचडी आवडेल तुम्हाला.